मित्रांनो, आज आपण होळी या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तसेच होळीच्या दुसऱ्या दिवशी आपण धुलीवंदन का साजरी करतो हे देखील आज आपण पाहणार आहोत. तर होळीच्या अनेक कथा प्रचलित आहेत, पण त्यातीलच एक पौराणिक कथा अशी आहे की भक्त प्रल्हाद हा राक्षस हिरण्यकशिपूचा पोरगा होता. वडील राक्षस असल्यामुळे भक्त प्रल्हादाला त्याचे वागणे अजिबात आवडत नव्हते. तो सतत देवनाम करत असायचा. दिवसभर त्याच्या मुखातून परमेश्वराचं नामस्मरण निघायचं, पण हिरण्यकशिपूला हे मान्य नव्हते. कारण की तो सांगायचा की मी सर्वश्रेष्ठ आहे, मी करता आहे, त्यामुळे तू माझीच पूजा कर, तू मला देव मान. पण भक्त प्रल्हादाला हे मान्य नव्हते, कारण की वडील राक्षस होते. तो सतत देवाचं नामस्मरण करत असायचा. तेव्हा हिरण्यकश्यप त्या भक्त प्रल्हादाच्या अशा वागण्यामुळे संतापले. त्याने अनेकदा भक्त प्रल्हादाला मारण्याचे कट रचले. तेव्हा भक्त प्रल्हाद परमेश्वराची कृपा असल्यामुळे तो सतत निभवत गेला, तो सतत वाचू लागला. तेव्हा हिरण्यकश्यप एकदा संतापला आणि त्याने त्याची हिरण्यकश्यपाची बहीण होलिका ही सुद्धा राक्षसी वृत्तीची होती. तिला आगीची अजिबात भय नव्हते. तेव्हा होलिकाला हिरण्यकश्यपाने सांगितले की तू भक्त प्रल्हादाला मांडीवर घेऊन लाकडाच्या चित्तेवर बस, आम्ही त्याला अग्नी लावू, तेव्हा भक्त प्रल्हादाचा नाश होईल, पण तू सुखरूप बाहेर येशील, कारण की तुला अग्नीचं अजिबात भय नाही. तेव्हा होलिका देखील तसंच करते. ती तिच्या भाच्याला मांडीवर घेऊन लाकडाच्या चित्तेवर बसते आणि तिथे अग्नी लावण्यात येते खालून. तेव्हा होलिकाला वाटते की मी आता सुखरूप वाचू शकते आणि भक्त प्रल्हादाचा नाश होईल. सर्व लोकांना सुद्धा असंच वाटते की भक्त प्रल्हादाचा आता मृत्यू होईल याच्यात आणि होलिका ही सुखरूप बाहेर येईल. पण भक्त प्रल्हादावर परमेश्वराची कृपा असल्यामुळे तो वाचतो आणि होलिकाचा अंत होतो. तेव्हा सर्व लोकांमध्ये आनंद निर्माण होते की होलिकाचा नाश झाला. ही राक्षसीनी हिने आपल्याला खूप त्रास दिलेले, हिच्यावर गेल्याने आपलं दुःख दारिद्र्य सर्व नाश पावलं. अशा होलिकाच्या दहनामुळे होळी ही सण साजरी केली जाते, कारण की त्या दुःख दारिद्र्य हे सर्व नाश पावते. आणि तसंच होलिकाच्या दहनानंतर होलिकाची जी राख झाली त्याचा लोकांनी धुलोरा उडवला आणि त्याच धुलीचा लोकांनी धुलीवंदन केली. म्हणून अशी जी आपण तो धुलोरा अंगावर उडवल्यानंतर तेव्हा ती धुलीवंदन साजरी झाली. म्हणून आपण दुसऱ्या दिवशी धुलीवंदन ही साजरी करतो. ही कथा अनेक कालापासून प्रचलित आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.